सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली। आकर्षक ऑफर्स, पीएम सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह सोलर प्रोजेक्ट। सनशाईन सोलर सिस्टीम, छत्रपती शिवाजी महाराज चौक, पंचायत समिती जवळ कणकवली। आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा। बऱ्याच महिन्यानंतर बाहुबली हत्ती दोडामार्ग सोनावलमध्ये दाखल झालाय। माती अंगावर उडवत मोठ्या स्वॅग मध्ये तो चालत असतानाचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय।